नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनल दररोज नवीनवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी आणखी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो, आणखी एक नवीन लेटेस्ट भरती घेऊन आलो आहे. तुम्हाला सांगितले कोणती लेटेस्ट भरती निघेल सर्वप्रथम माहिती आमच्या चॅनलमध्ये असते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, जास्त वेळ वाया न घालता लवकरात लवकर मित्रांनो, तुम्ही जर आमचे चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब बटनला प्रेस करून द्या मित्रांनो. आणि मित्रांनो, बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. आणि आणखी एक मित्रांनो, व्हिडिओ लाईक करायला विसरू नका, तुम्हाला नंतर वेळ मिळणार नाही मित्रांनो. व्हिडिओ लाईक करून द्या आणि मित्रांनो सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं मित्रांनो. बेल आयकॉन नाही दाबली तर नोटिफिकेशन मिळणार नाही. तर आवर्जून सांगतो, सबस्क्राईब बटन प्रेस केल्यानंतर बेल आयकॉन दाबणं हे महत्त्वाचं असतं. आताच करून द्या मित्रांनो, कारण नंतर वेळ मिळणार नाही. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर बघा मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ मित्रांनो, तर हा व्हिडिओ मित्रांनो मी तुम्हाला खास करून नवीन भरती मित्रांनो लेटेस्ट भरती आहे. तुम्हाला सांगितलं तुम्हाला दररोज नवीन माहिती मिळते मित्रांनो. तर बघा मित्रांनो, आज सुद्धा मित्रांनो मी तुम्हाला 5 व्हिडिओ मित्रांनो लेटेस्ट भरती त्याचं तुम्ही बघितलं असेल तर लवकर लवकर चॅनल भेट द्या. चॅनलचं नाव दररोज नवीन चॅनल जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बघता किंवा मित्रांनो ह्या व्हिडिओची खाली मित्रांनो चॅनलची तर म्हणजे मित्रांनो माणसाचं त्याला क्लिक करा मित्रांनो, म्हणजे तुम्ही आपोआप मित्रांनो चॅनल जा आणि चॅनल गेल्यानंतर तुम्ही ते व्हिडिओ बघू शकाल. त्या काळात संपूर्ण व्हिडिओ बघा मित्रांनो, ते संपूर्ण व्हिडिओ लेटेस्ट भरती लागले. तर लवकर लवकर ते व्हिडिओ बघा, त्यामध्ये काय काय माहिती सांगितली संपूर्ण माहिती बघा आणि लवकर लवकर त्यामध्ये अर्ज करा मित्रांनो आणि लवकर लवकर नोकरी मिळून घ्या. हे मत मित्रांनो. आता बघा मित्रांनो, हा व्हिडिओ तर हा व्हिडिओ तुम्हाला खास करून नवीन भरती आणलं आहे, लेटेस्ट भरती आणलं आहे. याच्यापासून संपूर्ण माहिती बघणार मित्रांनो. तर बघा जास्त वेळ वाया न घालता आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो लवकरात लवकर तुम्ही याची क्वालिटी वाढवून घ्या, म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो तुमच्या मोबाईलच्या मित्रांनो स्पष्टमध्ये दिसेल मित्रांनो. त्याची क्वालिटी वाढायला विसरू नका मित्रांनो, हे महत्त्वाचं आहे. आता मित्रांनो जी भरती त्याच्यापासून संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर मित्रांनो जी भरती ही भरती मित्रांनो बघा NSRY मित्रांनो. NSRY म्हणजे मित्रांनो बघा मित्रांनो, नाव तुम्हाला सांगते तर लक्षात घ्या मित्रांनो. NSRY मित्रांनो म्हणजे मित्रांनो नेव्हल शिप रिपेअर यार्डमध्ये मित्रांनो, नेव्हल शिप रिपेअर यार्डमध्ये अप्रेंटिस पदाच्या 172 जागांसाठी भरती मित्रांनो. 172 जागांसाठी भरती निघाले, त्याच्यापासून पूर्ण माहिती बघणार आहोत. तर बघा तुम्हाला टोटल जागा मित्रांनो 172 जागा दिली. तर इथे टोटल जागा दिली तुम्हाला 172 जागा दिले. पदाच्या नंतर मित्रांनो अप्रेंटिस प्रशिक्षणार्थी मित्रांनो. इथं अंक क्रमांक दिले मित्रांनो. इथे ट्रेड दिले मित्रांनो. इथे पसंती दिले. तर पहिल्या बघा मित्रांनो तुम्हाला ट्रेड दिले मित्रांनो इलेक्ट्रिशियन. दुसरे मित्रांनो 13 जागा दिले मित्रांनो. दुसरे मित्रांनो इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक मित्रांनो. इलेक्ट्रॉनिक्स मेकॅनिक तसे मित्रांनो 17 जागा दिला आहे. आणि तिसरे मित्रांनो मशिनिस्ट आहे, तिसरे मित्रांनो 9 जागा दिला आहे. चौथा मित्रांनो टर्नर फिटर तसे मित्रांनो 7 जागा दिला आहे. आणि पाचवा मित्रांनो वेल्डर गॅस व इलेक्ट्रिक तसे मित्रांनो 10 जागा दिला आहे. सहावा मित्रांनो पेंटर जनरल तसे मित्रांनो 8 जागा दिला आहे. सातवा मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला इलेक्ट्रोप्लेटर तसे मित्रांनो 5 जागा दिल्या आहे. आणि आठवा मित्रांनो मेकॅनिक मोटर व्हेकल तसे मित्रांनो 2 जागा दिल्या आहे. नववा मित्रांनो मेकॅनिक रेफ्रिजरेटर अँड AC तसे मित्रांनो 8 जागा दिल्या आहे. आणि 10वा मित्रांनो फिटर तसे मित्रांनो 18 जागा दिल्या आहे. 11वा मित्रांनो COPA तसे मित्रांनो 13 जागा दिल्या आहे. 12वा मित्रांनो शिपराईट वूड किंवा कारपेंटरसाठी मित्रांनो 12 जागा दिल्या आहे. आणि 13वा मित्रांनो ह्यामध्ये शीट मेटल वर्कर SMW तसे मित्रांनो 8 जागा दिल्या आहे. आणि 14वा मित्रांनो डिझेल मेकॅनिक तसे मित्रांनो 16 जागा दिल्या आहे. आता बघितले 14पर्यंत मित्रांनो. आता पुढचं दिलं म्हणजे तुम्हाला ट्रेड 15 दिले ट्रेड मित्रांनो टेलर जनरल तसे मित्रांनो 4 जागा दिल्या आहे. 16वा मित्रांनो कटिंग अँड सिविंग मशीन ऑपरेटर तसे मित्रांनो 4 जागा दिल्या आहे. 17वा ट्रेड मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला मेकॅनिक इन्स्ट्रुमेंट एअरक्राफ्ट तसे मित्रांनो 6 जागा दिल्या आहे. 18वा मित्रांनो इलेक्ट्रिशियन एअरक्राफ्ट तसे मित्रांनो 6 जागा दिल्या आहे. आणि शेवटचं मित्रांनो 19 ते मध्ये बघा मित्रांनो 19 तुम्हाला दिले मित्रांनो ट्रेड मेकॅनिक रेडिओ अँड रडार विमान तसे मित्रांनो 6 दिले मित्रांनो जागा. अशी टोटल जागा मित्रांनो 172 जागांसाठी भरती निघाले. 172 जागांसाठी भरती निघाले. तर लवकर लवकर तुम्ही 172 जागामध्ये तुमची एक जागा फिक्स झाली तर तुमची लाईफ सेट होऊन जाईल. लवकर लवकर ह्यामध्ये अर्ज करा, लवकर लवकर ह्यामध्ये नोकरी मिळून घ्या, हे महत्त्वाचं आहे. आता पुढचं म्हणजे मित्रांनो ह्यामध्ये शैक्षणिक पात्रता लागणार आहे. तर शैक्षणिक पात्रता मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला काय लक्षात घ्या मित्रांनो. तर पहिले ह्यामध्ये तुम्हाला सांगितलं मित्रांनो 50% गुणासह 10वी उत्तीर्ण पाहिजे मित्रांनो. 50% गुणासह मॅट्रिकची परीक्षा उत्तीर्ण झाला पाहिजे, 10वी उत्तीर्ण झाला पाहिजे. आणि दुसरे मित्रांनो 65 गुणासह संबंधित ट्रेडमध्ये ITI झाला पाहिजे मित्रांनो. हे जे ट्रेड दिले मित्रांनो ह्यामध्ये तुम्हाला 65% गुणासह संबंधित ट्रेडमध्ये ITI झाला पाहिजे, तेव्हाच तुम्ही ह्या पदांसाठी अप्लाय करू आणि अप्लाय करू शकणार नाही. आता ह्यामध्ये तुम्हाला वायशीट काय दिली मित्रांनो लक्षात घ्या. तर वायशीट मित्रांनो 1 ऑक्टोबर 2019 मित्रांनो 21 वर्षापर्यंत दिले मित्रांनो. 21 वर्षापर्यंत वायशीट दिले. SC ST यांना मित्रांनो 5 वर्ष दिले मित्रांनो. 5 वर्ष दिले मित्रांनो SC ST यांना. आता पुढचं मध्ये तुम्ही दिले तर ह्यामध्ये नोकरी ठिकाण दिले. तर नोकरी ठिकाण मित्रांनो काय दिले, तर नोकरी ठिकाण बघा मित्रांनो कोची दिले, केरळमध्ये नोकरी ठिकाण दिले मित्रांनो कोच दिले. आता पुढचं मध्ये तुम्हाला ह्यामध्ये दिले मित्रांनो फी. ह्यामध्ये तुम्हाला काहीच फी नाही मित्रांनो. ह्यामध्ये तुम्हाला फक्त अर्ज करायचं आहे आणि नोकरी मिळायची मित्रांनो काहीच फी लागणार नाही तुम्हाला ह्यामध्ये. आता पुढचं मध्ये दिले बघा मित्रांनो तुम्हाला काय दिलं पुढचं मध्ये अर्ज पाठवण्याची पद्धत दिली मित्रांनो. तर बघा हा पत्ता तुम्ही तुमच्या वहीमध्ये नोट करून घ्या मित्रांनो. आणि लवकर लवकर तुम्ही इथे अर्ज पासून द्या. तुम्हाला बॉक्स सुद्धा करून देतो मित्रांनो, म्हणजे तुम्हाला लवकर लवकर समजून जाईल मित्रांनो. तर बघा अर्ज पाठवण्याची पद्धत मित्रांनो बघा वाचून सुद्धा दाखवतो मित्रांनो. ॲडमिरल सुपरिटेंडंट मित्रांनो, ॲडमिरल सुपरिटेंडंट ऑफिसर इन चार्ज एअर Apprentice Training School, Naval Ship Repair Yard, Naval Base Kochi 6822004 केरला. या ठिकाणी तुम्हाला दिले मित्रांनो अर्ज पाठवायचा पत्ता. या ठिकाणी तुम्हाला अर्ज पाठवायचा आहे आणि तुमची लवकर लवकर ह्यामध्ये नोकरी फिक्स करून घ्यायची. आता पुढचं मध्ये दिले मित्रांनो तुम्हाला बघा पुढचं मध्ये दिले मित्रांनो अर्ज पोहोचवण्याची शेवटची तारीख दिली. तर अर्ज पोहोचवण्याची शेवटची तारीख बघा मित्रांनो काय दिली 23 जुलै 2021 मित्रांनो.
23 जुलैनंतर तुम्ही अर्ज पोहोचू शकणार नाही. तर लवकरात लवकर 23 जुलैच्या आत तुम्ही लवकरात लवकर अर्ज पोहोचवा आणि लवकरात लवकर यामध्ये नोकरी मिळून घ्या, हे महत्त्वाचं मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून पाठवा. लाईक करायला विसरू नका. लाईक करताना म्हणजे आम्हाला आनंद मिळतो मित्रांनो. आणखी नवीन व्हिडिओ करण्यासाठी लाईक करायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. आणि मित्रांनो तुमच्या परिवारामध्ये तुमच्या फॅमिली, तुमच्या बहिणी किंवा तुमच्या भाऊनी जर ही शिक्षण पत्ता कंप्लीट केली असेल तर त्यानंतर हा विचार करा आणि त्यांना सांगा ह्या माझ्या अर्ज करा मित्रांनो. आणि अत्यंत महत्त्वाचा विषय, तुम्ही जर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब करून घ्या बेल आयकॉनमध्ये, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्हाला सुद्धा नवीन भरती माहिती मिळते आणि घरी बसते मित्रांनो. तर लवकरात लवकर चॅनल सबस्क्राईब विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, हे महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या मध्ये. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या वेळेमध्ये. धन्यवाद मित्रांनो. भेटूया पुढच्या वेळेमध्ये.